आम्ही सुप्रिया हल्लीकर जी ठेव योजना म्हणून जिल्हा मध्यवर्ती बँकेची एक योजना राबवली, त्याच्यामध्ये आम्ही त्या ठेवी करतो. अच्छा, या ग्रामसभेच्या अध्यक्षा माननीय सरपंच सीमाताई कुटे, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सन्माननीय सौभाग्यवती बावळेताई, सौभाग्यवती अनिताताई, आदरणीय श्री भारतभाऊ, माझ्या समोर उपस्थित असलेल्या सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम मी आपणा सर्वांबद्दल कृतज्ञता व्यक्त करते की आज आपण सुंदर अशा ग्रामसभेमध्ये मला नकोशीला करू या हवीशी याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी मला निमंत्रण दिलं. मला खूप खूप आनंद झालेला आहे आपल्या गावाला भेट देऊन. नकोशीचं नामकरण करून सर्व नकोशा कशा हवेहव्याशा होतील याविषयीचा ठराव घेत आहोत आणि म्हणून सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करते. या ठरावाची सूचना मला तानिता ताई किंवा आपण ठरावाची सूचना मांडावी की आपल्या या ग्रामसभेमध्ये आपल्या ग्रामपंचायतीच्या हद्दीत असलेल्या सर्व नकोशी नावांच्या मुलीचं नामकरण करून आपण हवीशी करणार आहोत अशी सूचना काही मांडतील आणि त्याला अनुमोदन आपल्यापैकी एक जण द्यावं. आपल्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये जेवढ्या नकोशी नावाच्या मुली असतील त्यांना हवीशी करून त्यांचं नामकरण करण्याचं सूचना देत आहे. सूचना मांडली त्याला अनुमोदन देण्यासाठी आपल्यापैकी कुणीही माझ्या समोर जे बसलेले आहेत त्यांच्यापैकी कुणीही एकाने येऊन त्याला अनुमोदन द्यावं. सर आलेले आहेत. या सर. मॅडम सूचना मांडली त्याला आमच्या गावकडच्या वतीने आम्ही पूर्ण अनुमोदन देत आहे. खूप खूप धन्यवाद. देशातली ही पहिली ग्रामसभा आहे. देशातली आणि सोलापूर जिल्ह्यातली पहिली ग्रामसभा आहे की ज्या ग्रामसभेने सर्व नकोशी नावाच्या मुलींना हवीशी करण्याचा निर्णय घेतलेला आहे म्हणून सर्व ग्रामस्थांचं मी हार्दिक अभिनंदन करते. विचार करा की कोणी आपल्याला सहज मूर्ख जरी म्हटलं तरी किती राग येतो, सहज कोणी आपल्याला बावळट म्हटलं तरी किती दुःख होतं, सहज कोणी आपल्याला वेडं म्हटलं तरी किती मोठा परिणाम होतो आपल्यावर, आपल्या मनाला किती दुःख होतं. मग या छोट्याशा चिमुकलीला जर आयुष्यभर नकोशी म्हणायचं असेल तर तिला किती त्रास होत असेल, किती दुःख होत असेल की आई मला नकोशी म्हणते, बाबा मला नकोशी म्हणतात, शेजारपाजारचे मला सगळे नकोशी म्हणतात, शाळेमध्ये माझं नाव नकोशी आहे, माझ्या मैत्रिणी मला नकोशी म्हणतात, असं सगळ्यांनी नकोशी जर म्हटलं तर मी जगायचं कशाला, अशा प्रकारची भावना तिच्या मनामध्ये निर्माण होते आणि अशा भावनेमध्ये ती लहानाची मोठी होते, लग्न होतं, सासरी जाते. मग माहेरी नकोशी असणारी ही चिमुकली ती सासरी गेल्यानंतर डबल नकोशी होते आणि जेव्हा ती स्वतः गर्भवती होते तेव्हा तिच्या मनामध्ये असा प्रश्न येतो की जर समजा माझ्या पोटात मुलगी असेल तर ती मुलगी जर म्हणजे ती मुलगी म्हणून जन्माला येत असेल, जे दुःख मी भोगलं, ज्या वेदना माझ्या मातेला आल्या, जे उपेक्षित जीवन माझ्या नशिबी आलं, हे सगळं मी माझ्या लेकराला का द्यावं असं प्रत्येक आईला वाटत. तर प्रत्येक आईची अशी इच्छा असते की आपलं बाळ सुखी व्हावं, आनंदी व्हावं, त्याला सगळ्या ज्या ज्या काही गोष्टी सुख सोयी आहेत तशा मिळाव्यात असं प्रत्येक आईला वाटत असतं. परंतु हे चित्र थोडस उलट होऊन जात आणि मग परत स्त्री भ्रूणहत्येच दुष्ट चक्र सुरू होत. हे दुष्ट चक्र फेडण्यासाठी आपल्याला नकोशी नावांच्या मुलींचा शोध घेणे, त्यांचं नामकरण करणे आणि नंतर त्यांचं भविष्य घडवणे या तीन पातळीवर आपल्याला काम करायचं आहे. सातला मला असं लक्षात आलं की मुलीचं नावच नकोशी ठेवलं जातं तेव्हा मला खूप दुःख झालं आणि त्यानंतर मी हे नामकरण करायला सुरुवात केली आणि याच्यानंतर
आम्ही सर म्हणजे डीएचओंना पत्र लिहिलं याची सगळ्या गोष्टी त्यांना समजावून सांगितल्या आणि नंतर नामकरणाला सुरुवात झाली. आताच हे जे लोकराज्य मासिक आहे आपल्या शासनाचं, तर याच्यामध्ये आताच भाऊनी वाचून दाखवलं की आपण नरेगाव जे गाव आहे तिथल्या सरपंचांचं नाव नकोशी होतं. तुम्ही तिथे गेले आणि 1200 महिलांच्या साक्षीने त्यांचं नामकरण करून जयसी नाव ठेवलं. म्हणजे जी गावाचा कारभार पाहते ती स्वतः सरपंच तिचंच नाव नकोशी, म्हणजे किती वाईट गोष्ट आहे पहा ना. तर मग त्यांचं नाव नामकरण केलं आणि त्यांचं नाव जयश्री ठेवलं. तर तशाच प्रकारचं कार्य आपल्याला करायचं आहे. आणि खरं म्हणजे आज जसं मला आता ताईंनी सांगितलं, सरपंच ताईंनी, की आपल्या गावामध्ये 4 नकोशी नावाच्या मुली आहेत, तर त्यांचं नामकरण आपल्याला करायचं आहे. आणि मी जसं म्हणलं की 3 भागामध्ये नकोशीला हवीशी करायचं असतं. पहिला भाग म्हणजे त्या नकोशी नावाच्या मुलीचा शोध घेणं, दुसरा भाग म्हणजे तिचं नामकरण करणं आणि तिसरा भाग म्हणजे तिचं भविष्य घडवणं. भविष्य घडवणं म्हणजे काय, की तिला शिक्षणाच्या सोयी उपलब्ध करून देणं, तिचं भविष्य चांगलं सुरक्षित राहण्यासाठी तिला काहीतरी ठेव योजनेचा लाभ करून देणं. तर आज 2 भाग तर आपण करत आहोत. शोध घेतलेला आहे, नामकरण आज इथे होत आहे आणि यानंतर तिचं भविष्य घडवण्यासाठी, तिला शिक्षणाच्या सोयी उपलब्ध करून देण्यासाठी, किंवा 12वी पर्यंत शिक्षण हे मोफत आहे तर तिच्या आई वडिलांनी तिला शिकवावं अशी मी विनंती करेल. आणि आताच इथे भारत भाऊनी असं सांगितलं की तिच्यासाठी 2000 रुपयाची ठेव पावती करण्यात येत आहे. म्हणजे नकोशीला हवीशी करण्यासाठी ज्या 3 स्टेप्स आहेत त्या 3 स्टेप्स आज इथे पूर्ण होत आहे आणि नकोशी हवीशी होत आहे. जेव्हा मी या नकोशी ताईशी संवाद साधला, तिला विचारलं की तुला कुठलं नाव आवडतं ग, कुठलं नाव आपलं हवं असं वाटतं, तर तिने सांगितलं स्वतःहून की मला कल्याणी हे नाव आवडतं. मग त्याप्रमाणेच आपण तिचं नाव आज कल्याणी ठेवूया. मी विनंती करते आपल्या नकोशीला आणि तिच्या आई वडिलांना की कृपया आपण व्यासपीठावर यावं. नकोशी आणि तिचे आई वडील या कार्यक्रमात स्वागत करूया. आपली नेते पूर्ण नका काय.
आपली ही जी आपल्या गावातली सुकन्या आहे अशी गोड अशी मुलगी आहे तर या नकोशी नावाच्या मुलीचं आपण नामकरण करून आता काय ठेवायचं बेटा कल्याणी नाव ठेवायचं आता इथे आपण पूर्ण करूया कल्याणी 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 आता आमची ही नकोशी कल्याणी झालेली आहे आणि आता तिच्या आईचा पण आपण सत्कार करत आहोत या स्वागत करा हे आपण वडिलांकडे देत आहोत त्यांनी पुण्याचं काम असं केलेलं आहे तर वडिलांची जोरदार टाळी आपण ग्रामपंचायतीने हा ठराव घेतला नकोशीला केला हवीशी हा ठराव घेतल्याबद्दल महामहिम राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांचं स्वाक्षरी असं सर्टिफिकेट आपण सरपंच ताईंकडे देत आहोत या ताई अत्यंत सुंदर असा उपक्रम इथे संपन्न झाला आणि तो म्हणजे नकोशीला आपण कल्याणी केलेला आहे आणि या कल्याणीचं भविष्य घडवण्यासाठी ठेव पावतीची ही योजना झालेली आहे म्हणजे तिन्ही भाग जे आवश्यक होते नकोशीला हवीशी करण्याचे ते आता संपन्न झालेले आहेत त्याबद्दल सर्व सरपंच सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य आणि सर्व ग्रामस्थ या सर्वांचे मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते आणि सरपंचताईंना श्री जन्माचे स्वागत करा मार्गदर्शिका पुस्तिका आणि याविषयीची सीडी पण भेट म्हणून देते याचाही उपयोग सर्व ग्रामस्थांना नक्कीच होईल अशी आशा मी इथे व्यक्त करते आहे आईच्या पोटात आहे ती आपल्या आईला म्हणते की आई तुझं बाबांचं आजींचं आजोबांचं बोलणं काल रात्री ऐकलं मी आई तुम्ही सगळ्यांनी असं ठरवलंय ना की उद्या मला डॉक्टर काकांकडे घेऊन जायचं आई असं करू नको ग मला डॉक्टर काकांची खूप भीती वाटते ग ते डॉक्टर काका मोठं शस्त्र घेतील माझ्या डोक्याच्या चिंध्या करून टाकतील ग आई माझे इवळेशे हातपाय कोमल असे हातपाय तोडून टाकतील ग आई आणि रक्तबंबाळ झालेला माझा हा देह आई उकरड्यावर फेकून देतील कुत्रे झडप घालतील तोंडात पकडतील गल्लीभर फिरवतील आणि असं रक्तबंबाळ झालेला माझा हा देह आई तुला पाहायला जाईल का ग नाही आई नाही तू असं करू नको ग आई तुला पावलं जाणार नाही ग आई मला जगू दे ग मला जन्म घेऊ दे ग आई मला तुझ्या मांडीवर खेळायचंय ताईचं बोट पकडून शाळेत जायचंय खूप खूप मोठं व्हायचंय ग आई आणि असं करत असताना आई मी एवढी शिकेन की माझ्या हुंड्याचा प्रश्नच येणार नाही आई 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 तुला असं वाटत नाही का ग की सावित्रीबाई फुलेंचा अंश माझ्यामध्ये असेल जिजा मातांचा अंश माझ्यामध्ये असेल झाशीची राणीची क्रांती करण्याची उमेद माझ्यामध्ये असेल हे सगळं मला करायचंय का आई आई मी कसलं हट्ट करणार नाही ग मला नवीन खेळणी नको नवीन कपडे नको ताईचे जुने झालेले कपडे जरी मला मिळाले ना तरी चालतील फाटले तरी शिवून शिवून खाले ग आई पण मला जगू दे ग मला जन्म घेऊ दे ग आई आई मला लाडू नको पेढे नको करंजी नको काही नको ग मला कालची शिवी भाकरी दिलीस ना तरी चालेल ग दोन दोन तीन तीन दिवस पुरून पुरून मी खाईल गाई पण मला जगू दे मला जन्म घेऊ दे मला सावित्रीबाई सारखं काम करायचंय जिजा माता सारखं काम करायचंय झाशीच्या राणीसारखी क्रांती करायची आहे हे सगळं मला करायचंय पण कधी तू मला जन्म घेऊ दिला तरच ना वेळ नाही गेली अजून हाक देते मी तुला
खोळू नको काही आई, देश घडवायचा आहे मला, देश घडवायचा आहे मला, अशी आर तशी हाक ही चिमुक आपल्याला देत आहे. मग त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे? त्याच्यासाठी एक 11 कलमी कार्यक्रम आहे. सर्वात पहिला कलम म्हणजे ग्रामसभा, ती आपली झालेली आहे, ग्रामसभेत ठराव झालेला आहे. दुसरा कलम आहे की आपल्या गावाचा अभ्यास करणं, मुलांची मुलींची आकडेवारी याचा अभ्यास करणं, तोही कलम आपण केलेला आहे. तिसरा कलम आहे 1 रुपयाची जादू योजना. ती योजना अशी आहे की आपल्या गावामध्ये जर मुलीचा जन्म झाला तर प्रत्येक घरांनी 1-1 रुपये द्यायचा. अवघड आहे का? ओझ झालं का? नाही ना. तर आपल्या गावामध्ये जर मुलीचा जन्म झाला तर प्रत्येक घरांनी 1-1 रुपये द्यायचा. आपल्या गावामध्ये घर किती आहेत? 300 घर आहेत. मग प्रत्येक घराणी जर 1 रुपया दिला तर 300 रुपये जमा होतील. आणि ह्या 300 रुपये मध्ये त्या आईला साडी चोळी घ्यायची, मुलीच्या आईला साडी चोळी घ्यायची, मुलीला झपलं घ्यायचं आणि काही भेटवस्तू आपल्याला घेता येईल. अशा प्रकारचा प्रत्येक घराचा इन्व्हॉल्वमेंट म्हणजे प्रत्येक घराचा सहभाग याच्यामध्ये जर असेल तर खूप मोठं काम होऊ शकतं. आणि 1 रुपया देणं कोणाला अवघड आहे का? मग आपल्या ग्रामसभेमध्ये आपल्या सगळ्यांची जर इच्छा असेल तर असा आपल्याला ठराव घेऊ शकतो की 1 रुपयाची जादू योजना ही योजना आपल्या गावामध्ये राबवायची. ही योजना म्हणजे काय? की प्रत्येक घराने मुलीच्या जन्माच्या स्वागतासाठी फक्त 1 रुपया द्यायचा. ते 300 रुपयामध्ये त्या आईला साडी चोळी आणि मुलीला झबलं आणि सासूबाईंना खण नारळ आणि सासूबाईंची ओळी ओटी भरायची. पण सासूबाईंना हवा असतो वंशाला दिवा म्हणून. तर मग असं करणं कोणाला अवघड वाटत का? ओझ वाटत का? मग करायचं का? सरपंच काही करायचं का? करायचं. टाळ्या वाजवूया. म्हणजे या ग्रामसभेमध्ये जसं नकोशिला करूया हवीशी असा एक ठराव झाला, तसा दुसरा एक ठराव की 1 रुपयाची जादू योजना ही राबवण्याचं ग्रामस्थांनी आणि या ग्रामसभेने ठरवलेलं आहे. याची सूचना मांडण्यासाठी मी कुठल्याही भगिनींना विनंती करेल की पुढे या आणि सूचना मांडा. आपलं स्वतःचं नाव सांगायचं आधी आणि सूचना अशी मांडायची की मुलीचा जन्म झाल्यानंतर प्रत्येक घरातून 1 रुपया देऊन मातेचं आणि मुलीचं स्वागत करण्याचं. मुलीच्या जन्माचे स्वागत. मुलीच्या जन्माचे स्वागत. आपल्या प्रत्येक घरातून 1-1 रुपया देऊन. आपल्या प्रत्येक घरातला 1-1 रुपया देऊन. 1 रुपयाची जादू योजना. 1 रुपयाची जादू योजना. विषयाची सूचना मी मांडत आहे. विषयाची सूचना मी मांडत आहे. आता याला अनुमोदन देण्यासाठी कुठल्याही एका बंधूंनी यायचं आहे. कुठल्याही एका बंधूंनी धर्मराज कोटे. आता जे आपल्या गावामधून प्रत्येक घरात मधून 1 रुपया द्यायचा जे सूचना सुमन मानवसे यांनी मांडली त्याबद्दल मी त्यांना अनुवादन करत देत आहे. म्हणजे आपण हा तिसरा कलम जो आहे 1 रुपयाची जादू योजना ती पण आता संमत केलेली आहे. चौथा जो काही कलम आहे तो असा आहे की ज्यांना फक्त मुली आहेत आपल्या गावातल्या त्या परिवाराचा सन्मान आपल्याला करायचा आहे. आजच्या या सभेमध्ये किती जण आहेत की ज्यांना फक्त मुली आहेत, फक्त मुली, एक पण मुलगा नाही, असे कोणी परिवार आहेत का? किती परिवार आहेत? कोण आले? या आजी, या आजीचा सत्कार आपल्याला करायचा आहे. सरपंच त्यांना विनंती करते की आपण त्यांचा सन्मान करावा. आम्ही लेकी सावित्रीच्या भारत मातेची शान राखू, मातृदूत बनून आम्ही स्त्री जन्माचे स्वागत करतो. तुम्ही पण इकडे या या या. हे तसं
मुलगी जाय निसती आई वडील पाहिजे आई नाही आई नाही ना मुलगी होत नाही मुलगी छोटात फक्त आणि मुलं झाले नाही अशा वेळेस दोष आईला दिला जातो तर ते विज्ञानाच्या दृष्टीने काय आहे याची माहिती घेणं त्या माहिती पत्रिकेमध्ये मी दिलेली आहे ती माहिती पत्रिका आपण सगळ्यांनी वाचावी ही विनंती 6वा कलम आहे नकोशीला करूया हवेशी 8वा कलम आहे सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये 8वा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा 9वा कलम आहे की आपल्या गावामध्ये जितक्या गर्भवती माता होती त्याचं सामुदायिक डोहाळ जेवण आपण करू शकतो आणि तेव्हा त्यांना गर्भरक्षणाचे आणि गर्भ संरक्षणाचे धडे देऊ शकतो 11वा कलम आहे की सोनोग्राफी मशीन शासकीय वरदान याच्यामध्ये सोनोग्राफी मशीन आहे का आपल्या गावामध्ये नाही तर कोणीही सोनोग्राफी करायला जाणार नाही याची दक्षता आपल्याला घेता येते आणि त्याच्यानंतरचा कलम आहे की सामूहिक शपथ प्रार्थना म्हणजे कुठलंही चांगलं काम करायचं असेल तर आपल्याला संकल्प करावा लागतो प्रार्थना करावी लागते तर अशा प्रकारचा संकल्प आणि प्रार्थना आपण आता करणार आहोत आज मला खूप आनंद होत आहे की आज आपल्या माजी सरपंच आणि सरपंच या दोघांच्या पुढाकाराने आजची ग्रामसभा ही सर्वार्थाने सफल होत आहे आणि ग्रामसभेमध्ये दोन ठराव झालेले आहेत नकोशीला करू या हवीशी हा एक ठराव आणि दुसरा ठराव म्हणजे 1 रुपयाची जादू योजना या दोन्ही ठरावाबद्दल मी सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच माजी सरपंच ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसभेला उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी आणि या सर्व कार्यामध्ये पुढाकार घेणारे आमचे भारत भाऊ आणि त्यांचे सर्व सहकारी या सर्वांचे मी मनपूर्वक हार्दिक असं अभिनंदन करते आणि सामूहिक शपथ प्रार्थना म्हणण्यासाठी आपण सर्वांना आपल्या जागेवर उभे राहो अशी विनंती करतो आणि डोळे बंद करून आपल्या डोळ्यासमोर भारत मातेचं चित्र आणायचं आहे आणि माझ्या पाठीमागे ही शपथ आपल्याला घ्यायची आहे भारत माझा देश आहे सारे भारतीय माझे बांधव आहे माझ्या या देशात स्त्री पुरुष समानता नांदावी यासाठी मी सदैव प्रयत्न करेन स्त्री एक महान शक्ती आहे अनंत काळची माता आहे मुलगा वंशाचा दिवा असेल तर मुलगी वंशाची पंक्ती आहे तिचा आदर सन्मान मनापासून करणे हे माझे कर्तव्य आहे स्त्री भ्रूण हत्या मी करणार नाही करू देणार नाही स्वागत करेन त्याविषयी जनजागृती करेन नकोशी नाव आमच्या गावात कुणीही ठेवणार नाही सर्व नकोशी आम्ही हवीशी करत आहोत 1 रुपयाची जादू योजना राबवण्याचा निर्णय घेत आहोत भारत माता की जय जय हात खाली द्यायचा कोशीची झाली कल्याणी कल्याणी की जय हो कल्याणी की जय हो कल्याणी की जय हो टाळ्या वाजवा सगळे आजपासून सगळे जण हिला कल्याणी असं म्हणायचं काय नाव आहे कल्याणी तुझं नाव काय आहे कल्याणी जोरात सांग पूर्ण नाव सांग वा वा तुला काय कसं वाटलं नाव बोलल्यानंतर आता आनंद झाला सांग ना वा वा छान छान धन्यवाद नाव काय तुझं काय अच्छा मग तुला कसं वाटतं तुझं नाव नकोशी आहे मग तुला कसं वाटतं
शाळेमध्ये पण तुझं तेच नाव आहे ना, मग तुला काय वाटतं? तुला सगळेजण नकोसा असा हक्क मारतात, मग कसं वाटतं तुला? आवडत नाही. मग तुला आता काय नाव पाहिजे? कल्याणी. हे नाव आवडतं तुला? बरं. माझं नाव रंजना भीमराव कुठे. माझं नाव रंजना भीमराव कुठे. पाच मुली आहेत, सहा. आणि ते पाचव्या नंबरच्या मुलीचं नकुशा नाव ठुलं. नकुशा नाव ठुलं. अच्छा, ही कधी नकोशी? ही नकुशा. अच्छा, कारण तुम्ही तिचं नाव नकोशी का ठेवलं? लय मुली झाल्या म्हणून नकोशा नाव ठेवलं. लय मुली झाले म्हणून नकोशी ठेवलं. मग ती शाळेत जाते का? जाते की. कितीला जाते ती? चौथीला. शाळेमध्ये काय नाव ठेवलं तुम्ही तिचं? नकोशाच नाव. नकोशेच नाव ठेवलं. मग आता आपण नकोशेच नाव आपण बदलतोय, तर नकोशीच काय नाव तुम्हाला ठेवा असं वाटतं तिचं? तिला काय आवडतं? कल्याणी. कल्याणी आवडतं. मग सगळेजण नकोश नकोश म्हणतात, मग तुम्हाला कसं वाटतं? आता आम्हाला सुद्धा अवघडच वाटतं. हां, आता नाव बदलायचं. बदलायचं. हां.